tumahan at surahe, patatawag at katulian at lola. Sa paparalam at tapas ni Raja, tinuli kaya sa talag ng saya. Tiyay, sila kubira, halos yung buralay. Padangin sa ibyo, binuti ko sa litya, ute, tanis mantla uta, hanuman chalisa maharashtrat nahi. महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान जो आहे म्हणजे ग्रामीण भागात महिला सक्षम झाली पाहिजे, व्यावसायिक बनली पाहिजे, यासाठी शासनाने हे अभियान सुरू केलं आहे सरकारने। अजून पूर्ण महाराष्ट्रातून वर्धा जिल्हा इथे प्रथम हे अभियान सुरू झालं आहे। वर्धा जिल्हा हे पायलट प्रोजेक्ट जिल्हा आहे या अभियानाचा। हे महिला 2008 पासून वर्धा जिल्ह्यात काम करत आहे। हे पहिले संघटिका म्हणून होती, मग प्रभाग संघाचे सीईओ म्हणून यांची नेमणूक करण्यात आली। 10,000 रुपये या महिलांना मानधन होतं। वर्धा जिल्ह्यात 14,000 बचत गट या महिलांनी उभे केले आहे। 2,40,000 महिला यांनी जॉईन केले आहे। आज अभियान म्हणते या महिलांना 2022 जो निर्णय आला की तुम्ही प्रभाग संघामार्फत मानधन घ्या। अजून वर्धेचे प्रभाग संघ जो आहे ते म्हणत आहे का आम्ही प्रॉफिटमध्ये नाही आहे, लॉसमध्ये आहे, आम्ही तुमचे मानधन करू शकत नाही। हे महिला 10,000 मध्ये बिचारे पहिले काम करत होते, आता या महिलांजवळ एक महिलांजवळ 33-33 गाव आहे। अजून यांना सांगण्यात येते का 2,000 मध्ये तुमचा करार येईल, 3,000 मध्ये येईल असं सांगण्यात येते। एकीकडं आम्ही दिनांक 6 तारखेपासून नागपूर संविधान चौक इथे आलेले आहो। 6 महिन्यापासून राज्य सरकारसोबत आम्ही पत्रव्यवहार केलेले आहे। वर्धा जिल्ह्यातील 6 बैठक याबाबत झालेले आहे। आम्ही तिथेही आंदोलन केलं होतं, न्याय भेटला नाही म्हणून तिथल्या प्रशासनाने जो स्टेटला यांची मागणी पाठवली त्या आधारावर आम्ही इथं आलो आहे। पालकमंत्री वर्धेचे जो देवेंद्रजी फडणवीस आहे त्यांना शोधता आम्ही इथपर्यंत आलो आहे। 8 दिवसापासून आम्ही रस्त्यावर झोपत आहो, पण आम्हाला पालकमंत्री साहेबाकडून कुठलाही न्याय भेटला नाही। साधी चर्चा झाली पण कुठेही लेखी आश्वासन ते द्यायला तयार नाही। कुठेही आमचा पत्र कुठं त्यांनी फॉरवर्ड केला, कुठं पत्रव्यवहार केला तेही सांगायला तयार नाही। म्हणून आता आम्ही हनुमान चालीसा पठणचा पैत्रा घेतला आहे। हनुमान चालीसा पठणमुळं सरकार जाऊ शकते तर आम्हाला नक्की न्याय भेटू शकते। हे लोक हनुमान चालीसा राजकारणासाठी वापर करते तर आम्ही लोक हनुमान चालीसा न्याय मागण्यासाठी वाचन करू। अजून त्याच्यामध्ये लिहिलं आहे, संकट कटे मिटे सब पीरा जो सुमरो हनुमत बलबीरा। आमचे संकट जो आहे हनुमान जी तारण करणार आहे, म्हणून आम्ही न्यायाची भूमिका घेऊन फडणवीस साहेबाच्या घराजवळ जात आहो। हनुमान चालीसा पठण करण्यासाठी आम्ही कुठलाही कायदा सुव्यवस्था हातात घेत नाही। आम्हाला पोलिसांनी नोटीस दिली आहे का तुम्ही तिथं जाऊन जर पठण केली तर आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू। हेच फडणवीस साहेब जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा ते म्हणत होते हनुमान चालीसा महाराष्ट्रात नाही तर का पाकिस्तानात जाऊन वाचायचा का। साहेब आम्ही सामाजिक लोक आहे, आम्ही तुम्हाला विचारतो का हनुमान चालीसा कुठं वाटायची। अजून आम्ही तुम्हाला एक विषय स्पष्ट सांगतो का आम्ही फडणवीस साहेबाचा बिलकुल विरोध करत नाही आहे। आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे, आम्ही कोणत्या पक्षाची नाही आहे, न्याय द्या। आम्ही रस्त्यावर जो इथं झोपलो त्याची आम्हाला तुम्ही सांगा, प्रश्नाची उत्तर द्या का आम्हाला भेटण्यासाठी तुम्हाला वेळ का बरं नाही आहे। राज्य दौरा तुम्ही करत आहे, दिल्लीला जात आहे, गोंदियापर्यंत तुम्ही आले पण इथपर्यंत का बरं आले नाही साहेब, इतकंच उत्तर पाहिजे। अजून आम्हाला न्याय का बरं भेटू शकत नाही हे तुम्ही सांगा।